डॉल्फिन डॉल्फिन अतिशय हुशार समुद्री प्राणी आहेत. ते मासे नसून लहान व्हेल आहेत. डॉल्फिन हा जलचर सस्तन प्राणी आहे. मादी डॉल्फिनला गाय म्हणतात आणि नरांना बैल म्हणतात. बेबी डॉल्फिनला वासरे म्हणतात. डॉल्फिन हे मांसाहारी आहेत. डॉल्फिन अत्यंत सामाजिक प्राणी आहेत. त्यांना थुंकी सारखी चोच असते. डॉल्फिनला दोन पोट असतात, एक अन्न साठवण्यासाठी आणि एक पचवण्यासाठी. डॉल्फिन त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी आणि त्यांच्या मैत्रीपूर्ण स्वभावासाठी ओळखले जाते. डॉल्फिन समुद्र, नद्या आणि महासागरांमध्ये राहतात. डॉल्फिन हा जगातील सर्वात बुद्धिमान प्राण्यांपैकी एक आहे. डॉल्फिन त्यांचे भक्ष्य पकडण्यासाठी मजबूत दात वापरतात. डॉल्फिनच्या काही प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. सर्वात सामान्य डॉल्फिन म्हणजे बॉटल नोज डॉल्फिन. ते खूप मैत्रीपूर्ण आणि खेळकर आहेत. डॉल्फिनच्या समूहाला पॉड म्हणतात. भारतातील गंगा नदीतही डॉल्फिन आढळतात. डॉल्फिन अनेकदा एक डोळा उघडे ठेवून झोपतात. डॉल्फिन पाण्यात राहतात परंतु त्यांना गिल नाहीत. डॉल्फिन 50 वर्षांपर्यंत जगू शकतात. ते तरुणांना जन्म देतात आणि ते आपल्या संततीला दूध पाजतात. डॉल्फिन अतिशय खेळकर आणि आकर्षणाचे केंद्र आहे. डॉल्फिनला प्राणी संग्रहालय आणि मत्स्यालयात मनोरंजनासाठी ठेवले जाते कारण ते अतिशय कुशल कलाकार आहेत. ते 5 मीटर पर्यंत पाण्यातून उडी मारू शकतात. डॉल्फिन खूप अंतर पोहतात. कधी कधी दररोज 100 मैलांपर्यंत पोहतात. ते माशांप्रमाणे पाण्याखाली श्वास घेऊ शकत नाहीत आणि त्यामुळे हवेत श्वास घेण्यासाठी त्यांना पाण्याच्या पृष्ठभागावर यावे लागते. डॉल्फिनच्या डोक्याच्या वरच्या बाजूला ब्लो होल असते. जेव्हा ते वापरलेल्या हवेचा श्वास घेतात तेव्हा ते पाण्याचा फवारा बाहेर पाठवतात. सर्वात लहान डॉल्फिन म्हणजे लुप्तप्राय मावची डॉल्फिन. डॉल्फिन कुटुंबातील सर्वात मोठा सदस्य ऑर्का आहे, जो किलर व्हेल म्हणून ओळखला जातो. मासे, खेकडे, कोळंबी, ऑक्टोपस आणि स्वीड हे त्यांचे खाद्य आहे. ते खूप हुशार शिकारी आहेत आणि गटांमध्ये शिकार करतात. असा हा डॉल्फिन प्राणी.